येथील म्हसोबा मंदिर ते संघर्ष नगर रस्त्याचे भूमिपूजन। वाळूज महानगर प्रतिनिधी संजय काळे। विश्व माऊली श्री ज्ञानोबराय आषाढी वारी पालखी सोहळा प्रस्थान दिनाचे औचित्य साधून अंबेलोहर जिल्हा परिषद गटाचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य श्याम बनसोडे यांच्या प्रयत्नातून म्हसोबा महाराज मंदिर ते संघर्ष नगर कडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामाचे रस्त्यालगत कॉन्क्रीट नाली व भरती या कामाचे भूमिपूजन हरिभक्त पारायण त्र्यंबक महाराज सातपुते यांच्या हस्ते करण्यात आले। म्हसोबा महाराज मंदिर ते संघर्ष नगर कडे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था मागील कित्येक वर्षापासून होत होती। जिल्हा परिषद शाळा दाट लोकवस्ती असलेल्या संघर्ष नगर मतदार संघ श्री कृष्णा ज्युनियर कॉलेज करोडीकडे हायवे शेतात जाण्यासाठी म्हसोबा महाराज मंदिर ते संघर्ष नगर कडे जाणारा हा एकमेव रस्ता आहे। सदरील रस्ता पावसाळ्यात जवळपास बंदच राहत होता, त्यामुळे तरुण शेतकरी कामगार शालेय विद्यार्थी सर्वांचीच मागील कित्येक वर्षांची रस्ता करण्याची मागणी होती। यावर जिल्हा परिषद सदस्य श्यामभाऊ बनसोडे यांनी या संबंधी पुढाकार घेऊन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या रस्त्याकरिता निधी मंजूर करून आज भूमिपूजन करण्यात आले। या प्रसंगी विद्यमान सरपंच केशव गायके, उपसरपंच सुधाकर गायके, माजी सरपंच अंकुश काळवणे, माजी सरपंच व विद्यमान सदस्य उत्तम दुबे, ग्रामपंचायत सदस्य संतोष गायकवाड, सागर सातपुते, ज्ञानेश्वर गायके, सदाशिव फाळके, सुभाष बनकर, जगन गायके, नारायण बनकर, सुरेश गायकवाड मोरे, पोलीस पाटील श्याम फाळके, वीवी का सोसायटी चेअरमन बाळासाहेब गोरे, संदीप तंटक, संतोष बनसोडे, सचिन जाधव, जयकुमार बनसोडे, राजू डोळस, नारायण शुक्ला आदी ग्रामस्थ व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोपान सातपुते यांनी केले व आभार ग्रामविकास अधिकारी प्रकाश तुपे यांनी मानले।